प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्यासोबत पंजाबमध्ये घडलेली घटना पंजाब सरकारचा जाणीवपूर्वक निष्काळजीपणा होता आणि त्याच्याच निषेधार्थ आज संविधान चौकात भाजपच्या अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीने मूक प्रदर्शन करण्यात आले. देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या सुरक्षा व्यवस्थेसंबंधात पंजाबमध्ये जी घटना घडली त्याचा निषेध करण्याकरता आम्ही सगळे अनुसूचित जाती मोर्चाचे कार्यकर्ते मौन धरणे या ठिकाणी देत आहोत. पंतप्रधान कुठल्या एका पार्टीचे नसतात, ते देशाचे असतात आणि देशाच्या पंतप्रधानांच्या सुरक्षा व्यवस्थेमध्ये ज्या प्रकारे हेतुपुरस्सर त्या ठिकाणची जी व्यवस्था आहे, पोलीस यंत्रणा असेल, त्या ठिकाणचं IB असेल, त्या ठिकाणचे काँग्रेस शासनामध्ये सगळे मुख्यमंत्री असतील, या सगळ्या लोकांनी हेतुपुरस्सर या सगळ्या सुरक्षा व्यवस्थेने चूक केलेली आहे आणि याच्या विरोधार्थ, याच्या निषेधार्थ की अशा प्रकारची घटना पुन्हा देशात कुठेही होऊ नये आणि या घटनेमध्ये जे जे लोक सामील होते, मग त्यात पोलीस व्यवस्था असेल, इंटेलिजन्सचे लोक असतील, त्या ठिकाणचं सरकार असेल, याची चौकशी झाली पाहिजे आणि चौकशीअंती जे लोक याच्यामध्ये लिप्त असतील या सगळ्या लोकांवरती अतिशय कठोर कारवाई झाली पाहिजे. याचं कारण देशाच्या पंतप्रधानाच्या सुरक्षा व्यवस्थेमध्ये केलेली ही मोठी सेंध आहे, एक प्रकारची चूक आहे आणि ही जाणून मजून केली असा भारतीय जनता पार्टीचा आरोप आहे. याचं कारण याची पूर्वसूचना सगळ्या ठिकाणी पोलीस यंत्रणेला होती, त्या ठिकाणच्या सरकारला होती आणि म्हणून याचा निषेध करणं आवश्यक आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना असेल की पंतप्रधानांच्या स्वागताकरता मग त्या कुठलाही कार्यक्रम असतो त्या ठिकाणी प्रोटोकॉल पाळला जातो, पण त्या ठिकाणी कोणीही प्रोटोकॉल पाळलेला नाही. जोपर्यंत काँग्रेस शासनाचा मुख्यमंत्री चन्नी यांच्याही सूचना असावी आणि त्यामुळे स्वतः चन्नी प्रोटोकॉल म्हणून त्या ठिकाणी गेलेले नाहीत, त्या ठिकाणचा पोलीस अधिकारी गेला नाही, त्या ठिकाणी कुठलाही प्रॉमिनेंट व्यक्ती जो होता त्या ठिकाणी स्वागताला गेलेला नाही, हे एक कारण आहे. आणि दुसरं, सुरक्षा व्यवस्थेमध्ये हेतुपुरस्सर केलेली कारवाई आहे, त्या ठिकाणी सुरक्षा दिली गेली नाही, यामुळे पंतप्रधानाच्या जीवाला अतिशय घातक असं सगळं त्या ठिकाणचं वातावरण होतं. याची चौकशी झाली पाहिजे आणि चौकशीअंती जे लोक या ठिकाणी लिप्त आहेत त्यांच्यावरती कठोर कारवाई व्हावी, याकरता आजचं हे मौन आंदोलन आम्ही या ठिकाणी घेतलेलं आहे.